नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सौ तृप्ती सवून माणगावकर आज तुम्हाला दाखवणार आहे कांद्याची पात बेसन घालून। तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघून घेऊया। ही आहे कांद्याची पात, ही अशी असते। ती मी ही बारीक चिरून घेतले। हा पातीचा कांदा, ही पात आहे कांद्याची। हा पातीचा कांदा आहे। हा सुका छोटा कांदा आहे, तो बारीक चिरून घेतलाय। लसूण, कढीपत्ता बारीक चिरून घेतलाय। हिंग आहे एक छोटासा चम्मच, लिंबू अर्धा लिंबू, कोथिंबीर, त्यानंतर ओलं खोबरं, राई, चवीनुसार मीठ, हळद, मालवणी मसाला आणि फोडणीसाठी तेल। तर आता आपण करायला घेऊया भाजी। तर हे बघा, मी कढईत तापत ठेवली आहे आणि त्याच्यात 2 चमचे तेल घातलंय। आपलं तेलही छान तापलेलं आहे। तर आपण आता ह्याच्यात घालणार आहोत ही राई। राई थोडी तडतडली, हे बघा राई तडतडायला लागली की आपण त्यात घालणार आहोत लसूण। लसूण तडतडल्यानंतर कापलेला कढीपत्ता। कढीपत्ता कधी पण कापून घालावा, कारण तो शरीराला चांगला असतो। असा अख्खा टाकला तर तो बाहेर काढला जातो, त्याच्यामुळे कढीपत्ता कापून टाकावा। थोडीशी लसूण जराशी भाजली छानशी, हे बघा लसूणचा जरासा रंग बदलत आला, हा बघा रंग बदलत आलेला आहे की आपण त्यात घालणार आहोत फोडणीला ही थोडीशी कोथिंबीर। बघा कोथिंबीर घातल्यावर कसं एकदम मस्त हे होत आहे, सुगंध येतोय। आणि त्याच्यानंतर हा सुका कांदा बारीक चिरलेला, आणि आता हे आपण छानसं परतून घेणार आहोत। ह्याच्यात टोमॅटो घातला तरी येतो, पण मी आज टोमॅटो घालून नाही केलं, मी आज लिंबू घालून करणार आहे। बघा कांदा, आता मी गॅसची फ्लेम थोडी मोठी केली आहे। बघा कांदा आता शिजत आलेला आहे। हा थोडासा कांदा शिजत आला की त्यामध्ये आपण हा जो पातीचा कांदा आहे तो घालणार आहोत। कांद्याची पात नंतर घालायची, थोडा पातीचा कांदा आधी घालून घ्यायचा आहे। तो थोडासा मऊ करून घ्यायचा, कारण पात लगेच शिजली जाते। तेलात थोडंसं छानसं परतून घ्यायचं। आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे। हा आपला पातीचा कांदा पण शिजत आलेला आहे। थोडासा ट्रान्सपरंट होत आलाय बघा। आपल्याकडे आता लॉकडाऊन चालू आहे, त्याच्यात ज्या भाज्या मिळतात त्या बनवायच्या। जसं मला आज कांद्याची पात मिळाली, आज एवढीच मिळाली, त्यामुळे मी आज ती कांद्याची पात बनवते आणि थोडक्या साहित्यामध्ये। आता हे बघा हे झालेलं आहे, कांदा थोडा परतून झालेला आहे। आता आपण ह्याच्यात घालणार आहोत हे हिंग, त्याच्यानंतर ही हळद, मालवणी मसाला आणि हे मिक्स करायचं। हे बघा हे छान मिक्स केल्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत कांद्याची पात। आता ही पात घालून घ्यायची पूर्ण।
ही भाजी 2 जणांसाठी सहज होते. ही 2 जणांची भाजी आहे. 2 जण सहज खाऊ शकतात. ह्याच्याबरोबर चपाती चांगली लागते, ज्वारीची भाकरी चांगली लागते. हे आपण एकत्र करून घेऊया. आणि एकत्र करून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. मीडियम फ्लेमवर स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि कढईवरती झाकण ठेवायचे आणि 1 मिनिटाची वाफ काढायची. 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण हे बघा, एक वाफ छान आली आहे आणि भाजी चरचरली आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत बेसन. ह्याच्यासाठी जास्त बेसन नाही लागणार. मोजून 2 चमचे, हे 2 चमचे मी बेसन घेतलंय आणि चवीनुसार मीठ. मी हे भाजलेलं बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी भाजलेलंच बेसन घ्यावं लागतं, तर ही भाजी सुंदर होते. नाहीतर कच्चं बेसन घेतलं तर ते कच्चं लागतं. त्यामुळे भाजलेलं बेसन घ्यायचं आहे. आता हे बघा, आता आपण हे बेसन आणि मीठ घातलं, आता एकत्र केलंय. आता आपण ह्याला परत 1 मिनिटाची वाफ काढायची. तर हे आपलं 1 मिनिट झालेलं आहे बघा. त्याला वाफ आलेली आहे आणि बेसन आपलं भाजलेलं आहे बघा. थोडी लागत आली, ती लागली नाही आहे. शिजलं बेसन आहे आणि त्याच्यात कांदापाती शिजली छानशी. आता आपण ह्याच्यावर हे अर्ध लिंबू पिळणार आहोत. आणि हे मिक्स करायचं आणि किसलेलं ओला नारळ, किसलेलं खोबरं थोडंसं घालायचं. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, चवीनुसार आहे आपल्या. आणि हे सगळं एकत्र करायचं आणि ही भाजी आता आपली रेडी आहे. ह्या भाजीबरोबर मी आज केले ज्वारीच्या भाकऱ्या. मी आज तुम्हाला दाखवते. हे कोथिंबीर घातली मी थोडीशी आणि हे मिक्स करते आणि आपली भाजी रेडी आहे. तर चला आपण सर्व करूया. आता हे बघा, रेडी झाली आपली कांदा बेसन घालून भाजी. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आवडली तर नक्की बनवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद आणि स्वतःची काळजी घ्या आणि घरातच राहा. बाय बाय.